नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे तुमगेले स्वागत. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवारच्या नंदनगद्दा श्री संतोषी माता देवस्थानात आज लक्ष दीपोत्सव कार्यक्रमानिमित्तान कारवारची आमदार रुपाली नाईक हेमी आपल्या पूत आणि सुने वांगडा येऊन संतोषी माता देवळात लक्ष दीपोत्सवाचे दर्शन घेतले. साडी आणि कपड्याकडे लक्ष द्या. कपड्या वगैरे लागत त्याकरिता सावधाने दीप प्रज्वलित करताना तुम्ही दुसऱ्या अवकाश द्या. जय माता की. जय जय दीपोत्सव भवा मातय क्षेत्री श्री जगन्माते लक्ष दीपोत्सव संतोषी मातय लक्ष दीपोत्सव संतोषी मातय लक्ष धर्मगुरु जी के जय माता.